ऑल द बेस्ट हे लोकप्रिय नाटक परत आपल्या भेटीला येणार आहे लवकरच. अर्थातच यामध्ये खूप नवनवीन पात्र आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यापैकी एक गोंडस चेहरा जो आपण आत्तापर्यंत मालिकांमधून पाहिलेला होता, जी सगळ्यांनाच मोहिनी घालणार आहे. अरे अर्थातच माझ्यासोबत आहे रिचा अग्निहोत्री मोहिनी घालायला. अभिनंदन तुझं, एक तर पहिलंच नाटक आहे, यापूर्वी तो डेली सोप्स मध्ये आम्ही तुला बघितलेला आहे, तिकडेही तुझा जो अंदाज होता तो भावणारा होता, पण आता रंगमंच काय सांगशील? सुरुवात डेली सोप्सपासून झाली, त्याच्यानंतर एक फिल्म केली जी आत्ता रिलीज होतीये, आणि आता हे पहिलं नाटक. सो सगळेच प्रवास पहिले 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 राहिलेत, पण नाटकासाठी एक वेगळीच उत्सुकता आहे, कारण सगळ्यांकडून म्हणजे बरेच लोक येऊन सांगायचे की नाटक एक तर केलंच पाहिजे, एक तर अनुभवायलाच पाहिजे, काय त्याच्या मागची गंमत हे कधीच कळली नाही. आणि मनातून खूप वाटत राहिलं की अरे एक नाटक करावं करावं, पण कसं, म्हणजे मला तर त्याचा काहीच बॅकग्राऊंड नाही आहे, काहीच हे नाही आहे. तर पण माहीत नाही, एक दिवस देवेंद्र सरांकडून कॉल आला आणि म्हणाले की ऑल द बेस्ट, ओरिजिनल नाटक परत येत आहे, सो तू त्याच्यात मोहिनी करशील का? आणि मला असं भरून आलं, म्हणलं अरे बापरे, मनात जे होतं तेच युनिवर्स इज कॉलिंग मे बी. तर खूप छान वाटतंय ह्या नाटकाचा भाग असून, छान वाटतंय. आम्ही अर्थातच स्क्रिप्ट आम्हाला काहीशी माहीत होती लहान असताना, म्हणजे उगवतं या सगळ्या नाटकाची जे कल्पना आम्ही सगळे होती जी वाचलेली होती. प्रत्यक्षात आता आम्ही सर रिहर्सलसुद्धा बघत होतो, ते सगळे एकीकडे आपापल्या पद्धतीने काय काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. तू या सगळ्या तिघांमध्ये अडकलेली आहेस आणि यामधून घडणारा एक विनोद आणि तुझा एक थोडासा गंभीर भाव, हे सगळं रंगमंचावरती साकारताना खरं तर मी समजू शकतो किती हे कठीण आहे, पण हे सगळं तुम्ही सर टेक्निकली वर्कशॉप झाले असतील, काय काय घडलेलं होतं ग? रिहर्सल्स डेफिनेटली झाले, देवेंद्र पिम सरांनी भरपूर आम्हाला छान ट्रेनिंग दिली. जसं तुम्ही म्हणालात की मोहिनी साकारताना एक वेगळाच चॅलेंज आहे, डेफिनेटली आहे, बिकॉज ह्या तिघांना तर व्यंग आहे, सो त्यांच्याकडे म्हणजे ते जे करतायत किंवा एखादं सपोज वेडेपणा जरा झाला तरी तो समजून घेणाऱ्यातला आहे. पण मोहिनीचा एक चॅलेंज आहे की जेव्हा ती कोणाशी कम्युनिकेशन ठेवते, जसं ती चॅंगशी बोलते आणि बाकी दिलीप आणि विजय यांचे काय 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 राडे मागे चाललेत, तर ते लोकांपर्यंत कन्व्हिक्शननी पोचवायचं की नाही मी चॅंगमध्येच सध्या, मी त्याच्याशीच गुंतून बोलते हे खूप इम्पॉर्टंट आहे, बिकॉज इकडे जे चाललं आहे माझं त्याच्याकडे काही लक्ष नाही. सो हा एक चॅलेंज आहे की जेव्हा एवढं सगळ्या गोष्टी चालल्या आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करणं किंवा ते कन्व्हिन्सिंग वेपर्यंत लोकांपर्यंत पोचवणं, दिस इज अ बिग टास्क फॉर मी. बट सरांनी ते खूप छान आम्हाला शिकवलं आहे आणि एवढ्या वर्कशॉप्समध्ये बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्यात की काय गोष्टी कशा वेमध्ये पोचवता येतील लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत. सो या द एक्सपिरियन्स इज फन. खरं तर तू डेली सोप्समधून तू रंगभूमीकडे तू वळलेली आहेस, तुला असं कुठेतरी जाणवतं का की डेली सोप्स आत्ताच्या घडीला खूप जास्त कलाकार करतायत, रंगभूमी ऑप्शनला ठेवतायत, म्हणजे ठीक आहे काही जर काम नसेल तर मग आपण नाटकं आपण करू किंवा आपण त्या पद्धतीचा काहीतरी प्रयोग वगैरे आपण करून पाहू, एक 25-30 जे काय असेल ते पुन्हा एकदा आपण मालिका आपण किंवा चित्रपटांकडे आपण वळू किंवा वेबसिरीजकडे वळू. तुझं या सगळ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे मी यासाठी विचारतो आहे, कारण का तूही त्याच जनरेशनला रिप्रेझेंट करते आणि या सगळ्याच अप्स अँड डाऊनसुद्धा असतात एका कलाकाराच्या आयुष्यामध्ये, काय सांगशील? ह्या बाबतीत तर मी जास्त काही सांगू नाही शकणार की त्यांना काय वाटतं किंवा काय, पण मी एक माझं सांगेन की एक ही जनरेशन यंग जनरेशन असल्यामुळे यंग जनरेशनचा नाटकापासून म्हणजे एक थोडासा कनेक्शन अवे आहे. सो कुठेतरी मला ते जाणवतं जेव्हा मला सगळ्या म्हणजे दिग्गज लोकांशी बोलताना जाणवलं की हे ह्याची नाटकाची एक ओढ वेगळीच आहे आणि ते प्रेक्षकांपर्यंत पण जी पोचण्याची एक ओढ ना ती वेगळी आहे, तर ते मला आत्ता करताना ही गोष्टीची जाणीव होती. आणि मला वाटतं ऑल द बेस्ट ओरिजिनल हे नाटक कदाचित हे त्याच कारणासाठी परत एकदा येत आहे की लोकांपर्यंत पोचवावं की तुम्ही खरंच हे नाटक ही गोष्टच खूप वेगळी आहे, म्हणजे तुमचं लाईव्ह कनेक्शन असतं ऑडियन्सशी असतं किंवा ऑडियन्स कलाकारांशी असतं, सो तो गिव्ह अँड टेक खूप मजेदार असतो. सो मला असं वाटतं की डेफिनेटली आहे हे कुठेतरी आहे तडजोड की हां डेली सोप्स का हे, पण नाही नाटक इज अ व्हेरी डिफरंट एक्सपिरियन्स जे आय एम ग्लॅड मला अनुभवायला मिळतं आहे आणि प्रयोग केल्यानंतर कळेलच की काय कसं वाटतं. सो या आय एम एक्सायटेड. एक कलाकार म्हणून प्रगल्भ होण्याचा एक सुवर्ण संधी या निमित्ताने तुला मिळते आहे,
काय सांगशील, ह्याबद्दलचा तुझा अनुभव कसा आहे, किंवा या 2.5-3 महिन्यात जे काही तुमचे रिहर्सल चालले आहेत, किंवा तुम्ही आता ओव्हरऑल आता टेक्निकली जे काही तुम्ही करताय, किती आता तू संपृक्त झाली आहेस असं वाटतं व्यक्तिशः? प्रत्येक पडावाला आपण शिकतच असतो काही ना काही. काही ना काही प्रोजेक्ट जेव्हा घेतो आपण तेव्हा नवीन नवीन शिकायला मिळतंच. नाटकातून तर बरंच शिकायला मिळतं कारण आपलं प्रोजेक्शन स्ट्रॉंग होतं, थ्रो चांगला होतो, आणि बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या शिकायला मिळतात. आणि जे लाईव्ह ऑडियन्सशी कनेक्शन असतं तो वेगळा एक अनुभव असतो. सो येस, मला असं वाटतं की आत्तापर्यंत मी स्क्रीनवर असायचे, इतकंच बोलू शकायचे, आणि आता जे मी थ्रूआउट माझ्या फुल बॉडी लँग्वेजनी लोकांशी कनेक्ट होईल, ते डेफिनेटली एक वेगळाच माझ्यावर आला आहे, म्हणजे त्याचा इफेक्ट दिसतो आहे मला. अँड आय थिंक कुठेतरी पोचू शकेन देवेंद्र पेम सरांच्या अंडरमध्ये आहे, त्यांच्या ट्रेनिंगच्या अंडरमध्ये, तर आय थिंक डेफिनेटली समथिंग गुड इज गोईंग टू हॅपन. ऑन द बेस्टमधल्या मोहिनीनं तुला कशाप्रकारे मोहिनी घातलेली आहे, तिच्याकडून तू कोणकोणते गुण घेतलेले आहेत, तिच्यातला एखादा स्वभाव जो तुला खूप आवडतोय, किंवा या सगळ्यामध्ये तुला नक्की तुला काय काय भावती आहे? खरं तर ऑडिशन घेताना सरांना असं जाणवलं होतं की मोहिनी रिचा तुझ्यात मोहिनी दिसतीये, ही एक जी गोष्ट होती. तर खरी गोष्ट आहे की मी माझा स्वभाव किंवा रिचा ही बऱ्यापैकी मोहिनीसारखी आहे. मोहिनी ही मुळात एक्स्ट्रोवर्ट आहे, आउटगोईंग आहे, आउटस्पोकन आहे, एन्करेजिंग आहे. सगळं तिला असं हवं असतं की तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळे एक मिळून एकत्र पुढे जाऊया, सगळे ग्रो होऊयात. सो ह्या गोष्टी कुठेतरी माझ्यात पण आहे, आय हॅव सीन दॅट. आणि तिला असं भरपूर वाटत असतं की प्रत्येकाने आपापल्या कलागुणांना बाहेर आणावं आणि लोकांपर्यंत पोचवावं, तर मोहिनी पण तेच करते. तिची मला ही एक गोष्ट खूप आवडते की द वे शी इज ट्राईंग टू इंटरॅक्ट विथ द तिला माहिती आहे की यांना एक बोलू शकत नाही, एकाला दिसत नाही, एकाला ऐकू येत नाही, पण तिचा जो प्रयत्न आहे त्यांचा समजून घेण्याचा, किंवा एक एक्साइटमेंट आहे, झील आहे की नाही ठीक आहे असो, मला जरी ती भाषा माहीत नसेल पण माझ्यात ती जिद्द आहे, मला ते शिकून घ्यायचं आणि मला तुमच्याशी ती मैत्री ठेवायची, आणि त्या मैत्रीच्या झोनमध्ये द वे शी इज ट्राईंग टू इंटरॅक्ट विथ देम, दॅट इज अ व्हेरी ब्युटिफुल थिंग. मला वाटतं ते तुम्हालाही आवडेल, मोहिनीचा तो कॅरेक्टर. सो या, आम्ही सगळेच खूप उत्सुक आहोत, पण तरी जाता जाता मला ना एक राऊंड राऊंड मला एक प्रश्न विचारायचाच आहे, तो म्हणजे संगीत रंगभूमी ही अर्थातच आपल्याला लाभलेली एक खूप छान देणगी आहे, आणि भविष्यामध्ये, आता तर नक्कीच नाही पण भविष्यामध्ये पुढे कधी, कारण का तुमच्याच आता अंगाखांद्यावरती ही सगळी धुरा असणार आहे रंगभूमीची, भविष्यामध्ये ही त्या मार्गाने जायचं, किंवा आपण जर आपल्याला संधी मिळाली तर त्यामध्ये पारंगत होऊन त्याच्यानंतरच्या पिढीकडे हा वारसा द्यायचा, असं काही तुझ्या डोक्यात आहे का, किंवा तू तसे प्रयत्न तरी करशील का, किंवा ऑल द बेस्टच्या निमित्ताने तुला हा मार्ग मिळाला आहे का? डेफिनेटली डेफिनेटली. खरं तर मुळात मीच एक कथक डान्सर आहे, क्लासिकल. सो ते इंडियन रूट्स काय असतात किंवा त्याची काय इम्पॉर्टन्स आहे ते आहेत माझ्यात, आणि मला डेफिनेटली वाटतं की ते सगळ्यांपर्यंत पोचावं. का गोष्टी वेस्टर्नमध्ये गेल्यानंतर मग ते आपल्यापर्यंत पोचावे आणि मग आपल्याला त्याचं वाटावं की अरे वा हे असं होतं अच्छा, नाही आपल्याकडे ती आहे आणि आपण जपावं ते रूट्सला आपण पुढे घेऊन जावं, तसंच नाटकाचं आहे. आणि मला असं वाटतं ऑल द बेस्ट, जे हे नाटक आपलं येतं आहे हे नक्कीच काही ना काहीतरी सुंदर घडवणार आहे, आणि ऑल द बेस्ट नाटकाचा एक मला भाग राहायची ही संधी मिळाली, हीच खूप मोठी गोष्ट आहे, आणि आय एम व्हेरी थँकफुल फॉर दॅट. सो येस, डेफिनेटली. अगदी तुला मनापासून सदिच्छा व्यक्त करतो. लवकरच तुमचं नाटक आता रंगभूमीवरती येते आणि याचे प्रयोगसुद्धा आता सुरू होत आहेत, तर मनापासून तू सदिच्छा तुला व्यक्त करतो. छान तू प्रयोग कर, अगदी लाईव्हली सगळा परफॉर्मन्स देऊन प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहा आणि आम्हाला मोहिनी घालत राहा, अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. तू अल्ट्रा मराठी आणि मराठी बससोबत संवाद साधलास, यासाठी मी तुझे अगदी मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. थँक्यू थँक्यू मराठी बसच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि थँक्यू सो मच. मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बझला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.